ते सातारा जिल्हा परिषदेवर भाजपनं झेंडा फडकवला। भाजपच्या प्रिया शिंदे अध्यक्षपदी आता विराजमान झाल्या, तर राजू भोसलेंना उपाध्यक्षपदाची संधी आहे। राष्ट्रवादी शिवसेनेचे काही सदस्य फुटलेत आणि नाट्यमय घडामोडीनंतर जिल्हा परिषद अध्यक्ष उपाध्यक्षपद भाजपकडे गेले। 32 संख्याबळ दाखवत अध्यक्ष आणि उपाध्यक्षपद भाजपनं ताब्यात घेतलेलं आहे। सातारा जिल्हा परिषदेत अनेक नाट्यमय घडामोडी घडल्यानंतर भाजपनं अखेर जिल्हा परिषदेवर आपली सत्ता स्थापन केली आहे। भाजपचा झेंडा आता सातारा जिल्हा परिषदेवर फडकणार आहे आणि भाजपच्या प्रिया शिंदे अध्यक्षपदावर तर राजू भोसलेंना उपाध्यक्षपदाची संधी मिळाली आहे। राष्ट्रवादी आणि शिवसेनेचे काही सदस्य फुटले आणि त्यामुळे भाजपचा फायदा झाला, तर अनेक नाट्यमय घडामोडी घडल्या आणि त्यानंतर जिल्हा परिषद भाजपकडे गेली आहे।